हे हैदराबाद फ्लॉवर मार्केटमध्ये आहे मी आता. इथे एक लोटस बर्ड्स आहेत चांगल्या आणि झेंडूच्या माळा करून ठेवल्या आहेत छान. काही केळीपासून त्यांनी एक छान काहीतरी वेगळं डेकोरेशन. ह्या मार्केटमध्ये सर ट्रॅडिशनल फ्लॉवर्सचे आहे तर दुर्वा आपण गणपतीला वापरतो. बेल फुलं आहे, कमळाची फुलं आहे, त्याची पानं उंच पानं आहे, खायची पानं आहे, विड्याची पानं. आणि इथं एक वैशिष्ट्य या मार्केटचं सांगता येईल की इथे माळा सगळ्या रेडी करून ठेवतात. आपल्या पुण्याच्या मार्केटला फक्त लूज फुलं विकतात आणि तसं रेडी माळा असं करून ठेवलं आहे. ते छान पिवळा झेंडा आहे, हे बिजलीचे माळा आहे आणि इथं अल्टरनेटिव्ह कलर वापरून ऑरेंज आणि येलो गोंड्याच्या माळा केलेल्या आहेत. आणि एकदम स्टॉल भरून आहेत सगळे इकडे. लूज फ्लॉवर्सचं पण स्टॉक भरपूर आहे आणि असं माळा पण भरपूर आहे. खूपच छान प्रकारे सजवलेलं आहे यांनी. हां आहे ना साईड में ना दादा, का तकलीफ आहे तुमची? दो दो गाडी आहे का? मेरे को क्या तकलीफ देता तू? मला छान पैकी माळा बनवल्या तुम्ही खूप म्हणजे. आणि स्टॉकच भरपूर आहे. तर छोटा गुलाब आहे पिंचिंग केलेला. एक कारागीर तिकडे माळा बनवते झेंडूची छानपैकी. खूप मोठं मार्केट आहे हे. असे काही महिला वर्ग येतात काही घ्यायला खरेदीसाठी. गणेश कुमार फ्लॉवर मार्ट हे नाव दिसते इकडे. छान फक्त लूज फुले. इकडे कट फ्लॉवर्स आहे फ्रेम फ्रेक. आता थोडं उशीर आल्यामुळं ग्राहकांची वर्दळ थोडी कमी दिसते आपल्याला. काल सकाळी आलं तर खूपच गर्दी होती इकडे. आणि इथे एक जरा कट फ्लॉवरचं शॉप दिसते जरा मध्येच. कट फ्लॉवरचं ऍक्च्युली वेगळी लाईन होती त्या साईडला. आय एम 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 फ्लॉवर मार्ट म्हणून आहे. खूप छान कलर ग्लॅडवालाच आहे. टिंटेड म्हणता येईल त्याला. म्हणजे फिट करून बघा हे बॉटमला तुम्हाला दिसेल त्यांनी कसं कलर फिट केलेलं आहे. कलरवर तुमच्या लक्षात येईल. कलरच्या पाण्यामध्ये हे ओरिजिनली व्हाईट असलेलं ग्लॅडवर टाकून हे कलर केलेलं आहे त्यांनी. रोजेस आहेत इकडे. कामिनी पहिल्यांदाच मला इकडच्या मार्केटला बघायला मिळाली. इकडे स्प्रिंगेरी खूप छान मिळते. कामिनी कामाने कमी आहे. कार्नेशन शेवंती शॉप. खूप हे असं मोठं मार्केट आहे इथं चांगलं. म्हणजे एक 150 लोक असतील याच्यामध्ये आणि 100 लोक कट फ्लॉवरमध्ये. स्प्रिंगेरी तुम्ही बघाल इथे इतकी ग्रीन स्प्रिंगेरी आपल्याला रेअरच बघायला मिळेल.